मी अनिता भूषण सोरते. मी या प्रोग्रामला माझ्या हजबंडच्या रेफरन्सने आली आणि हे प्रोग्राम अटेंड करून मला खूप चांगलं वाटलं. मला फायदा झाला त्या प्रोग्रामचा आणि मला त्याच्यातनं शिकायला मिळालं. आणि मला थँक्स द्यावंसं वाटते डॉक्टर मुग्धा तानपाठक आणि डॉक्टर किरण तानपाठक. मी यांची आभारी आहे. आणि मला हे प्रोग्राम असं लर्निंग प्रोग्राम वाटला, असं टीचिंग प्रोग्राम वाटला. माझ्या आयुष्यात मला फायदा होईल त्याचा असं मला जाणवलं आणि मला विश्वास आहे पूर्ण. सो आय एम व्हेरी थँकफुल टू बोथ ऑफ यू.